ग्रीन मसाल्यामध्ये फ्राय केलेली आणि ह्यो रावस हा स्टीम रावस आणि हे पेरी पेरी तवा फ्राय प्रॉन्स आणि हे आहेत बोंबील फ्राय. रावस आहे रावस. हे बघा उघडल्यात पेटी उघडलं. पापलेट करी मालवणी. हे बघ मस्त वे पापलेट सारखाचा भांडा पण. आणि है चणक मसाला गोवन चणक मसाला माझ्यासाठी. आणि हे हंडिया मटन हंडी. चणक घेतले नाही या खाऊ का. चणक घेतलंय मी गोवन स्टाईल ना. गोव्याकच मिळता मासो हा मिळत नाही चणक. प्रॉन्स पुलाव आमका पनीर पुलाव माहित होतं. प्रॉन्स पुलाव सारखा क्रीमी आहे एकदम पूर्ण असा क्रीमी आहे म्हणजे वेगळीच चव आहे. सॅराडोरा अरे पोर्तुगाल आता. नमस्कार मंडळी तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी सकाळी आम्ही डोंबिवलीवरसून सकाळी आम्ही पनवेलका इलो होतो. थोडा काम होता तर काम आता आटपला आणि आता वाजल्यात 12 आणि आमका चौघांका लागल्यात भूक म्हणून आम्ही आता इलो लाफिंग फिश या हॉटेलला आणि त्या गोवन पद्धतीचं जेवण मिळतं. त्या गोवन स्टाईलचं जेवण जेवसाठी आम्ही हा इलो. आणि हा जुना ओल्ड पनवेल का एसटी डेपो हा. एसटी डेपोच्या समोरच गुन्हे हॉस्पिटल म्हणून हा. गुन्हे हॉस्पिटलच्या समोरच हा या लाफिंग फिश म्हणून जवळच आहे पनवेल स्टेशन पासून. तर आम्ही हा इलो. तर बघू आता कसा गोवन पद्धतीचा पण मिळता आगरी पद्धतीचा पण मिळता आणि मालवणी पण मिळता. तर सर्व पद्धतीचा जेवण आहे मिळता. तर चला लाफिंग फिश मध्ये म्हणजे हसणाऱ्या माशाचं जेवण जेव आम्ही जातो. चला गुन्हे हॉस्पिटल हा आणि त्याच्या समोरच आहे लाफिंग फिश म्हणून हा. तर ते आम्ही जातो आता जेव. गोवन स्टाईल एकदम जेवण जेवचं आमका आज. मालवणी पण मिळता गोवन पण मिळता सर्वच मिळता पण आम्ही आज गोवन पद्धतीचा खाणार आहोत. काय बसतास. हा हा इंटेरियर तर मस्तच आहे एकदम म्हणजे गोवन स्टाईलचा आहे अगदी. हा बघा आणि एसी फुल हा मस्त वाटतं. त्यामुळे जाळ्यात मासे भेटले होते बघ भावी. गुंजी मिळाली हे काय जाळ्यात मासे पण भेटले त्यांच्या. होय होय बांगडे हा का काय हा तो वेगवेगळ्या कलरचे बांगडे आहेत म्हणता. आणि संपूर्ण असा गोवन रेस्टॉरंट असतात तसा. फुला खरी का हाय बसतात काय फुलाखाली फुलांखाली. ह्याच्यातले हवे का मासे सांगा. हे खाणार मासे हो. एक पोट भरा एक फ्राय करून द्यावा ह्याच्यातलं ताजो फडफडीत हो बो. तर आता बघूया मेनू काय काय हा तो. हे झाला काय स्टार्टरचा काय डिसाईड झाला काय. माझा तर झालेला. मी ते भावीजी यासाठी हे मागवलं आपण पेरी पेरी तवा फ्राय आणि माझ्यासाठी मागवलंय मी स्टीम रावस मस्तपैकी म्हणजे केळीच्या पानात बॉईल केलेलो उकळलेलो तो लय भारीच लागणार. आणि तुमच्यासाठी काय मागलं बोंबील फ्राय. हा दीपालीसाठी सुरमय हा ग्रीन चिल्लीमध्ये आणि बोंबील फ्राय. तर 4 आम्ही आता स्टार्टर मागवलं आणि नंतर मेन कोर्स हे तो पण बघून ठेवा मेन कोर्स काय काय तो आणि तो पण मागवूया म्हणजे वेळ नको. जिया का भूक लागली. जिया पेरी पेरी प्रॉन्स खाणार आहे फ्राय तवा फ्राय. खुश ना जिया. इथं पेरी पेरी काय तर नवीन वाटतं. आता काय आता बघूया काय काय कसा केलेला आहे हा ना या पेरी पेरी. मॅरिनेशन कशात केलेलं काय कसा बनवतात काय. मॅरिनेशन चिलीज आहे गार्लिक आणि लाईम ज्यूस. हा त्याच्यात ते मॅरिनेशन करतात आणि तवा फ्राय. त्यामुळे आता जिया खाणारा आंबट गोड लागणार असा म्हणजे मस्त आहे. आणि ह्याचं झालं ना माझ्यासाठी चणक मसाला मागवलाय गोवन स्टाईल आणि चणक येऊ गोव्याकच मिळतात त्यामुळे चणक मसाला गोवनमध्ये मागवलंय मी. आणि तुम्ही पापलेट ह्यांच्यासाठी हे पापलेट मागवता पापलेट करी मालवणी ती पण पापलेट तुमका हवी तर गोवन करीमध्ये पण मिळात. परत आणखीन पण म्हणजे आगरीमध्ये पण मिळात ग्रीन करीमध्ये पण मिळात. पण आम्ही मालवणी मागवलं कारण आम्ही मालवणी आहो ना. का गोवनमध्ये हे चणक मागवलंय त्यामुळे हे मालवणीमध्ये मागवलं. आणि हे भाकरी तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी मी हे मागवणार आहे घावणे आणि मस्तपैकी चणक मसाला खाणार आहे मी. आणि भात मागवूया. ते थाळी बिळी नको थाळी लय होतात ते म्हणजे संपत नाही मग आमका. तर ह्याची पण ऑर्डर देऊन टाक म्हणजे स्टार्टर येल्यानंतर
ते रेमटॉक तयार. तर फायनली आता आमची प्रतीक्षा संपली आहे, भावी जियाची प्रतीक्षा संपली आहे आणि आमचे स्टार्टर इलेले असत. आणि हा इल्या सुरमय मोठी ग्रीन मध्ये ग्रीन मसाल्यामध्ये फ्राय केलेली. आणि ह्यो रावस हा स्टीम रावस. आणि हे पेरी पेरी तवा फ्राय प्रॉन्स. आणि हे आहेत बोंबील फ्राय. तर चारही स्टार्टर इलेले आहेत. आता कोण काय घेतात आता बघूया. जिया काय हवं तुका? अरे बापरे, जिया आणि भाविक पण प्रॉन्स लागणार. भावीन काय घेतल्या? सुरमय. तर भावीन सुरमय घेतल्या अडवल्या ना मोठी. आणि ह्यानी आमच्या मांजरानं प्रॉन्स अडवल्यानात. आणि ह्या दीपाली तुका काय हवा? बोंबील घेता? तू बोंबील घे. आणि मी हे माझ्यासाठी हे हवेत माका रावस मस्तपैकी. बघूया आता कसा लागता तुमका सांगतो. हा एक खजानो खोलून खाऊक सुरुवात केलंय. रावस आहे रावस. हो बघा उघडल्यात पेटी उघडलंय. रावस पाना कसले आहेत? केळीचे का हळदीचे? केळीच्या पानात हे केलेला स्टीम केलेला. हेल्दी तुमका बरा ना. तेलकट बिलकट नको ना. तेल नको करत असतं. आता खावा मस्तपैकी अगदी बिना बॉईल केलेला. मोदक कसो तसं हेल्दी. आणि दिसता पण एकदम टेस्टी आहे. हाच टेस्टी एकदम. ह्या युनिकच हा. म्हणजे हा असा काही भेटणार नाही तुमचा. पहिल्यांदाच खाल्लो आम्ही. भावी काय करता? भावी का संपणार नाही वाटत सुरमय. आणि ग्रीन ग्रेव्ही मध्ये फ्राय केलेली आहे. काय कशी आहे भावी चव? ताटच केवढा मोठा. एवढी मोठी हा तरी पण तिने अर्धा बसवला. आणि त्याने पांढरे दिसतात मधनं ना. हो मस्त एकदम फ्रेश आहे. काय हे बघ. आणि केवढा मोठा तुकडा आहे. जिया नाही थोडे प्रॉन्स खाल्ल्यानंच. आणि दुसरा म्हणजे आणि माका बोंबील ठेवल्याने. आणि हे आहेत म्हणजे काय ते चटणी तुम्ही घेऊ शकता. म्हणजे कशा बरोबर हे खाऊ शकता. असं चला लवकर संपाय आता. मेन कोर्स मागवचा. माका सुरमय आवडली. आणि ती ग्रीन मध्ये आहे ना. ग्रीन ग्रेव्ही मध्ये हे केलेली आहे त्यामुळे ही भारी लागतात. ग्रीन चिकन हा बघ काय तर ग्रीन चिकनची आठवण हे काय फुलला रोजा. लाल असता पण ह्या रोज जियाक दिला ऑरेंज रोज दिला. सर्वांनी अगदी भारी भारी थाटा उचलल्याने. आणि बोंबील फ्राय हे काय इलो दीपालीच्या बोंबील फ्राय खाता. मीर पापलेट सुरमई रोज. आज दीपाली का बोंबील दिलं. कारण जिया नाही ना हे अडवल्या प्रॉन्स अडवल्या. आणि ह्यानी ग्रीन चिली अक्षरशः बसवल्या ना भावीन. माका वाटला नव्हता भावी काय बसात असा. हे बघा अक्षरशः त्याचा हे केल्या सांगाडो ठेवलाय. बाकी सर्व खाल्या. आणि मी हे खातय. हे मस्त लागतात. म्हणजे गोड पण हा स्पायसी पण हा. रावस लय भारी लागता खरं. जो रावस आयटम हा इलाज तर घ्यावा. ह्याच्यात तुमका सर्व मिळात. म्हणजे पापलेट हवा तर पापलेट पण मिळात. हा स्टीम. सो आता आम्ही हे घेतलं सुरमई तर सुरमई पण मिळात. मी रावस घेतलंय. प्रॉन्स पण असतात त्याच्यात. हा प्रॉन्स पण येतात. तुमका हवा तर घेऊ शकता. तर आता आम्ही ह्या खाऊन घेतो आणि नंतर मेन कोर्स कडे वळतो आम्ही. हे सर्व प्रॉन्स बसवल्यानं हे बघा. ते लास्टचे ते का सोलू गेले नाही पण तसेच ठेवल्यानं. पण बाकी सर्व त्याने बसवलं ना. अख्खी प्लेट बसवल्यानं. आणि भावीचा तर काय विचारूनच सोय नाही. ह्या काय तर बघा सुरमईचे फक्त सांगाडो म्हणजे तो आकार ठेवलेला. आणि त्याच्या ह्याच्या तो काटो मधलो केवढा होतो बघा. त्याच्यावरसून भावी दाखवतो काटो. मधलो केवढं काटो होतो. त्याच्यावरसून तुम्ही समजू शकता केवढी मोठी सुरमई होती ती. बापरे. हो बघा काटो मधलो कसा खाल्या ना. आता बघ चांद खाजऱ्या भारी जा लागला आमका. तर ग्रीन ग्रेव्ही मध्ये आणि आजचा सुरमई फ्राय. आणि ह्याच्यात भावीचा हात पडलो. आणि 2 नंबर जिया
पेरी पेरी प्रॉन्स. हा पेरी पेरी प्रॉन्स, तर तो भारी लागलो. आणि मी नंतर माझा थर्ड मध्ये हे एक भारीच होता, म्हणजे हेल्दी ऑप्शन हा. आणि ह्याच्यात पापलेट मी घेऊ होते असं आता माका वाटा. तर नशीब मी नाही घेतलंय, कारण मी घेतलं असतं ना पापलेट तर माका उरला नसता असता. ही मांजरा तुटून पडली असते पापलेट, म्हणून मी ह्या घेतलंय, रावस घेतलंय. आणि दीपालीने ह्या खाल्या ना, हा भारी होतं. बोंबील ठीक होते, पण हे सुरमय आणि सुरमय प्रॉन्स पेरी पेरी नक्की घ्यावा. क्वालिटी होती आणि हे पण मस्त क्वांटिटी दोन्ही असतं, लय भारीच होता. तर आता आमचं मेन कोर्स आहेत, मग आम्ही तुटून पडू ढॅन. तर आता आमचे मेन कोर्स इलेलो असा. आणि हय पहिला मागवलं आम्ही पापलेट करी मालवणी. हे बघ मस्त पापलेट सारखाचा भांडा पण. आणि हय चणक मसाला, गोवन चणक मसाला माझ्यासाठी. आणि हे हंडिया मटन हंडी मस्तपैकी. तर हे मागवलं. आणि त्याच्याबरोबर आम्ही मागवलं घावणे आणि भाकरी. तर आता मी हे हंडी फोडतोय आणि दीपाली तू काय चणकावतस. आणि पापलेट भावीजी पापलेटच खाणार आहेत. हो तुम्ही दोघं पापलेट, मग मी आणि भावी मटन हंडी खातो. हंडी आम्ही दोघं फोडतो. चला त्याला तूट पडो. तर ह्या लेडीज गँगने पापलेटावर डल्लो मारले ना. हो बघा ह्याने पापलेट घेतल्या ना, भावीन पण आणि जियान पण आहे पापलेट घेतल्या ना. हा बघा जिया पण पापलेट खाता. भाविका पोटा वहिलो इलो वाटता. हे बघ पोटा वहिलो. आणि दीपालीने मस्तपैकी आपल्या ह्या घेतल्या ना, शेपटेगडचो घेतल्या ना. होय काय तुम्हाला हा ह्यो माका ह्या डोका मी घेणार आहे. आम्ही तिघांनी पापलेट घेतलो आणि तुम्ही हंडी घेतला असती. एकट्यान हंडे तुम्ही खात. एकट्यान. अरे तुम्ही खायत नाही मटण तर मी काय करू. मी खाते ना. खाते मग खा. मला पण नाही दिलं. मम्मी नाही खाते, आम्ही ते खातो. ज्युसी आहे मस्त एकदम टेस्टी. आणि पीस पण मोठे आहेत. आणि घावनो लुसलुशीत अगदी. टेस्ट जबरदस्तच. पीस मोठे मोठे आहेत. पीस हे बघ मटन हंडी मला संपणार नाही वाटत एकट्या. नाही संपणार ती लया ना. मटण संपवेल मी, ग्रेव्ही नाही संपणार. आता चणक घेतले नाही या खाऊ का. चणक घेतलंय मी गोवन स्टाईल ना. जो गोव्याकच मिळता मासो, हा मिळत नाही चणक. कसं आहे पप्पा. मस्त. ह्याची जे हे आहे ना ग्रेव्ही आहे ना ते भारीच आहे. चिकन सारखी दिसता ना. आणि त्याच्यात हे आहेत ना पीस, चणकचे 2 मोठे पीस, सॉरी चणकचे 2 मोठे पीस दिले आहेत आणि ते पण भारीच लागतात. मी पहिल्यांदा खाल्लं. हे बघ म्हणजे मटणासारखा लागतं अक्षरशः. हे बघ मटणासारखा लागतं. प्रॉन्स पुलाव. प्रॉन्स पुलाव आमका पनीर पुलाव माहित होतो. प्रॉन्स पुलाव, प्रॉन्स राईस पण माहित होतो. आणि प्रॉन्स पुलाव आता करूच पडत आता ग्रीन आहे. हा हा मस्त आहे एकदम. आणि दुसरं म्हणजे कसं आहे, प्लेन राईस नको झालं. मग काय म्हणलं हेच मागवूया. प्रॉन्स पण आहे का भेटले आणि भात पण भेटलं. बरोबर ना. आता मग खुश ना. तर आता मस्तपैकी हे खाऊन घेतो आता प्रॉन्स पुलाव. हे ते चमचो दे चला. हे चौघां किती आहेत मोजा. प्रॉन्स मोजूच्या लागणार पाच तरी दिसतात. मोजिया किती हत्ते नाही तर भानगडी होते. 8 हवे म्हणजे 2-2 आमका येते होय ना. आणि हत पण कसले हत्ते बघ. हे बघ दीपाली. आणि हे पण आता यार आपला कॉर्न काय टाकलेला खाऊ मजा येणार. तर दीपाली तू वाढशील ना. होय वाढतोय. तुका सवय आहे. नाही ते वाढता वाढता काउंट कर. पहिला एक दे.
तर प्रॉन्स पुलावचं दीपालीनं हे वाटे घातल्यानं आणि खाऊक सुरुवात केलेले आहेत. माझ्या वाट्या एकच इले ही बघ, प्रॉन्स एकच इले, भाविक एक इले आणि दीपालीक पण एक ना, मग दोन कोणा का ह्या बय चोर, याच्या वाट्याक दोन इले जियाच्या, म्हणजे एक खाऊन झाला पण आणि थंय ताब दुसरा लपवून ठेवल्या ना. औषण बरोबर दिल्यान दोन दोन देका आणि हय भात ठेवल्याने आता माका नाही तर माझं पण चोरीक जायत, मी पण खाते आता. भावीचं चालू झाला वाटतं स्वीट डिश बसवल्याने आता राईस बघ. हो बसवल्याने पूर्ण सर्व पुलाव. बसवल्याने एक नंबर लागलो. ग्रीन मध्ये होतं ना त्यामुळे भारी लागलं. तर आता यांना स्वीट हवे ते आणि ते पोर्तुगालचा डिश आहे ती गोव्या खातात बघ, सेराडोरा. हा सेराडोरा, तो माझ्यासाठी एक मागव. मी पण आणि ह्यांच्यासाठी काय ते मगाशी वाचलं होतं ते कोकोनट फज म्हणताय. हा कोकोनट फज यांच्याने वाचून टाळल्याने आधीच. चला मग ते दोन सांग. कोकोनट फज खावा. आम्ही सेराडोरा. सेराडोरा गोव्याचा. आज सर्व गोव्यावाल्यांना ह्या पाठी काढणार आम्ही. आणि सोलकढी एक नंबर. जाऊ दे आता सांगा, ऑर्डर देवा आता. चला सेराडोरा. वाट बघतर आता स्वीट डिश येऊची. कोकोनट फज. आता मी वय भावी तू ओळखायचा खायचा काय हा काय आता. तर फायनली आमच्या त्या स्वीट इलेले असा सेराडोरा आणि कोकोनट फज. तर भावी जे या तुम्ही सांगा बघू ह्याच्यात कोकोनट फज खायचा आणि सेराडोरा खायचा सांगा. हा कोकोनट फज आणि सारा ना शेराडोरा नाव पण येत. नाव येत नाही त्यांना आणि खाऊ स्वीट येता. डिश हवे खाऊ का. तर हे मी माग हे कोकोनट फज आहे ना. नाही हे कोकोनट फज आहे. अरे माका पण नाही कळत ते. तर काय तुम्ही पण नाव पण confused नवीन आहेत झाला. आणि स्वीट डिश पण नवीनच आता आणि नाव पण नवीन शेराडोरा. आहेत. तुम्ही काय सेराडोरा. शेराडोरा खातात शेअर करून खाऊया. शेराडोरा आम्ही दोघं शेअर करून खातो. मी आणि दीपाली आणि हे दोघं कोकोनट फज. म्हणजे हे नारळाचा वाटतं हे ते काय ते शेळ्याचा हे करून ना खोबरावर खोबरवलेला बारीक करून दिलेला काजू. आणि हे कशापासून हे काय खीर आहे का काय आता खाऊन बघा आधी. सांगते मी तुम्हाला. टेस्ट करा शेराडोरा. टेस्ट चांगलाच नाही शेराडोराची कशी आहे ते. क्रीमी आहे अशी दिसत होता हे बघा. क्रीम सारखा क्रीमी आहे एकदम पूर्ण असा क्रीमी आहे. म्हणजे वेगळीच चव आहे. सेराडोरा. अरे पोर्तुगाल आता पैसे नाही ते इंडियन नाही ते. विचारू काय कसं बनवतात आता. आणि वेगळीच चव आहे जबरदस्त. कधी इला तर सेराडोरा नक्की घ्या. पोर्तुगालचा गोव्यात जास्त खातात आणि मी आज खाल्लाय. आणि हे बघूया यांचं काय हे गरम काय हा त्याचं काय नाव मी विसरलं याचा. कोकोनट फज. कोकोनट फज. आता हे खाते मी कोकोनट फज. अरे आपला सारण असता बघ खोबऱ्याचा आपला ह्याचा का मोदकांचा काय तसा. खोबऱ्याचा आणि दुसरी चव म्हणजे ह्याची सारखी आपले खोबऱ्याचे वडे आहे तसे चून कापा जबरदस्त. चून कापा आणि ह्याचा मिश्रण आता साखर म्हणजे चून कापा आणि मोदकाचा जर सारण असतं ना तसा जबरदस्त. म्हणजे हे कोकोनट फज आणि सेराडोरा हिला असतं नक्की मागवा. जबरदस्त. ह्या तुमका कोकणातल्या असतात तर ह्या आवडणारच आहे तुमका. कोकोनट फज जबरदस्त. आता हे स्वीट खाऊन झाला बसवल्याने यांच्यानी आणि बॅग पॅक करतात हे. कारण आता जुईनगर का जाऊचा मावशीकडे. आता आम्ही जुईनगर का जातो आणि भावी जिया थंयच राहणार 2 दिवस. हे बघ ह्याने बॅग उचलल्यानं बघ जिया जमात ना ट्रेन मध्ये चढू. तर आता पनवेल स्टेशन का जातो आणि थैसून जुईनगर का जाणार आहोत आणि भावी जिया थंय राहतील. आम्ही दोघं डोंबिवलीक जाऊ. तर जेवण एकदम मस्तच झाला. तर आता आम्ही निघतो. चला. हे बाबा जिया बघा सांभाळा पडात नाहीत आता. हे लय खुश दिसतात. मावशीकडे जाऊचा म्हणू की काय होय मावशीकडे जाऊचा म्हणून खुश आस.
तर म्हणजे काल पनवेलच्या द लाफिंग फिश मध्ये मासे रेमटावलो, गोवन पद्धतीचे आणि मालवणी पद्धतीचे. आणि थैसून मग नंतर आम्ही जुईनगर का गेलो, भावीची या थैर होली. आम्ही रात्री थंय जेवलो आणि डोंबिवली का 11:30 वाजता येलो, त्यामुळे व्हिडिओचं एंड नाही केलं. तर आता हे व्हिडिओचं एंड करतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनल का. आणि तुमचं प्रेम आमच्या या स्वीट फॅमिली असाच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. येवा कोकण आपलाच असा आणि जावा द लाफिंग फिश पनवेलचा आपलाच असा. बाय.